रामकृष्ण हरी. काव्य शिकव. गेले 7 दिवस आपण 6 दिवस म्हणजे आजचा 7वा दिवस अभंग सप्ताह संतवंदना असा उपक्रम घेतला होता. त्यातला आजचा ह्या उपक्रमातला शेवटचा दिवस. आजच्या दिवशी आपण ज्याने जगद्गुरू मानतात वारकरी म्हणतात असे तुकोबाराय तुकाराम महाराजांवरील अभंग आपण ऐकूया. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज किंवा इतरही संत नामदेव आहेत, गोरा कुंभार म्हणा, नामदेव महाराज, यांची सगळ्यांची माहिती सर्वांनाच आहे. म्हणजे तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज किंवा संत नामदेव वगैरे महाराष्ट्राबाहेर खूप प्रसिद्ध आहेत. पण त्याची तरी पण थोडक्यात माहिती सांगतो. म्हणजे वारकरी ज्याने जगद्गुरू म्हणून ओळखतात असे संत म्हणजे संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील एक वारकरी संत कवी होय. त्यांचे अभंग इतर संतांपेक्षा खूप आहेत आणि प्रसिद्ध अनेक आहेत. त्यांचा जन्म महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात देहू या गावी 18 जानेवारी 1608 रोजी माघ शुद्ध पंचमीलाच म्हणजेच वसंत पंचमीला झाला. मात्र त्यांच्या जन्मतारखेबद्दल काही तज्ज्ञांमध्ये वाद आहेत किंवा मतभेद आहेत. काहीजण 1520 साल असं सांगतात. तुकाराम महाराजांचे शेकडो अभंग प्रसिद्ध आहेत, लोकप्रिय आहेत. किंबहुना अभंग म्हटले की सर्वप्रथम आठवतात ते तुकाराम महाराजच. तुकाराम महाराज जितके भोळेबाबडे होते, प्रसंगी तितकेच निर्भीड होत असत. समाजातील ढोंगावर त्यांनी आपल्या अभंगातून कीर्तनातून जोरदार प्रहार केलेत. सुधारक संत, समाजाला दिशा देणारे, मार्गदर्शन करणारे संत अशी त्यांची ओळख आहे. त्यांचे मूळ नाव तुकाराम बोल्लोबा आंबिले मोरे, आई कनकाई, त्यांच्या पत्नीचं नाव आवली, हे जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे, आणि गुरु बाबाजी चैतन्य. तर त्यांचे शिष्य संत निळोबा, भगवान बाबा आणि संत बहिणाबाई. तुकारामांची गाथा ही त्यांची साहित्य रचना, ज्यात 5000हून जास्त अभंग आहेत, खूप प्रसिद्ध आहे व त्याबाबत कथाही सर्वांना माहीतच आहे. ते व्यवसायाने वाणे होते. तसेच सावकारी हाही त्यांचा पिढीचा धंदा होता. तुकाराम महाराजांनी अभंग सोबतच काही गवळणीही लिहिल्यात. कुटुंबात राहूनही तुकाराम महाराजांना सुख वाटत नव्हते. त्यांना विरक्ती आली होती. त्यामुळे ते धंद्यात पूर्ण बुडाले. उधारीसुद्धा त्यांनी खूप उधारी दिली होती आणि ती वसूल होत नव्हती. विठ्ठल भक्तीत ते मग्न राहू लागले. ते विठ्ठलशी इतके एकरूप झालेत की त्यांच्यात आपपर भाव गळून गेला. ते अद्वैत झाले. त्यांच्या जीवनात त्यांना इतक्या संकटाचा सामना एकाच वेळी करावा लागला की तशी वेळ कुणावर येऊच नये. जवळच्या व्यक्तीचे एकापाठोपाठ मृत्यू, घोर नैसर्गिक आपत्ती, सुखादुष्काळ वगैरे, धंदा बुडाला. शिवाय ते भजन कीर्तन करीत, अभंग लिहित म्हणून धर्ममार्तंडांनी त्यांचा अतोनात छळ केला. म्हणजे तेव्हा उच्च जातीत जन्मलेल्याच माणसाने दुसऱ्यांना ज्ञान द्यावं अशी एक समज होती. चुकीची पद्धत होती, ती चुकीची समज होती पण होती. आणि धर्ममार्तंडांना तुकाराम महाराज जे कीर्तन करून ज्ञान देत होते किंवा वेदाचा अर्थ आमाशी ठावे असे जे म्हणत होते ते त्यांना आवडत नव्हतं. म्हणून त्यांचा छळ सुरू केला. अशाच एका कीर्तनात 1649 साली ते अगदी तल्लीन झाले होते आणि लोकही रंगून गेले होते. त्याचवेळी ते मंदिरातून नाहीसे झाले असे म्हणतात. त्यांच्या मृत्यूबाबत अधिक म्हणजे खूप वाद आहेत. काही लोक म्हणतात त्यांचा खून झाला, काही लोक म्हणतात ते कीर्तनात तल्लीन झाले, त्यांना नदी पलीकडे विमान दिसलं, वैकुंठातून आलं असं त्यांचा समज झाला. म्हणजे ते वैकुंठात त्यांना न्यायला. आणि असे अनेक लोक समजतात की ते सदैव वैकुंठात गेले म्हणून असं समजतात. त्यांचा गायब होण्याबद्दल म्हणा व मृत्यूबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. आता आपण तुकाराम महाराजांवरील हा अभंग ऐकूया. अभंगाचं शीर्षक आहे जगद्गुरू तुकोबाराय. जगद्गुरू तुकोबाराय.
जन्म आले बाळ पुणे देहू ग्रामी वसंत पंचमी शुभ दिनी. जन्म आले बाळ पुणे देहू ग्रामी वसंत पंचमी शुभ दिनी. ठेविले बाळाचे तुकाराम नाव. ठेविले बाळाचे तुकाराम नाव. मनी नसे भाव आप पर. दुकाननी शेती धंदा सावकारी. दुकाननी शेती धंदा सावकारी. वाढली उदारी लया गेले. असो न संसार नाही वाटे राम. असो न संसार नाही वाटे राम. मुखी सदा नाम विठ्ठलाचे. जाहले आबाळ बायको मुलांचे. जाहले आबाळ बायको मुलांचे. भान नाही त्याचे निर्विकार. द्वैत अद्वैताचे उरले ना भान. द्वैत अद्वैताचे उरले ना भान. तुका सदा लीन विठ्ठलाशी. अनिष्ट प्रथांचा तुका टीकाकार. अनिष्ट प्रथांचा तुका टीकाकार. कवी बंडखोर द्रष्टा तैसा. जना उपदेश तुक्याचे अभंग. जना उपदेश तुक्याचे अभंग. होती लोकदंग कीर्तनात. कौतुक तुक्याचे सहन होईना. कौतुक तुक्याचे सहन होईना. धर्ममार्तंडांना छळिती ते. गाथा बुडविता तुका करी धावा. गाथा बुडविता तुका करी धावा. दया आली देवा दिली पुन्हा. गाथा दिली पुन्हा. साक्षात्कार होता तुका धन्य झाला. साक्षात्कार होता तुका धन्य झाला. हिमालय केला अभंगांचा. हिमालय केला अभंगांचा. संत जरी खूप. संत जरी खूप. संत शिरोमणी तुक्याविना कुणी अन्य नसे. माऊलीसोबत जोडले जे नाम. ज्ञानोबा तुकाराय. ज्ञानोबा तुकाराम असं म्हणतात. माऊलीसोबत जोडले जे नाम एक तुकाराम जगद्गुरू. माऊलीसोबत जोडले जे नाम एक तुकाराम जगद्गुरू. धन्यवाद मित्रांनो. गेली 7 दिवस हे तुम्ही अभंग ऐकताय. तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार. हा अभंग कसा वाटला ते आवडला असेल तर लाईक कमेंट करून तुम्ही लिहा. ह्या उपक्रमाविषयी तुम्हाला काय सूचना असतील किंवा पुन्हा असा पुढच्या एकादशीला कार्तिकी एकादशीला असा घ्यायचा का तेही कळवा. आणि काय त्यात दुसऱ्या काही सूचना असतील उपक्रमाबद्दल तेही सांगा. आणि आपल्या मित्रमंडळींना हे जे 7 अभंग आहेत हे आषाढी एकादशीपर्यंत किंवा पुढे पाठवा. आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर तो अवश्य करा. आता परत आपण भेटूया 13 तारखेला. गुरुपौर्णिमा आहे त्यादिवशी हे अभंग सत्रच. हे आता इथे संपला हा उपक्रम. तरी पण ह्याच्यात पुढचा अभंग 13 तारखेला गुरुविना व्यर्थ. गुरु का महत्त्वाचा आयुष्यात असतो. गुरुचं मोठेपण किंवा गुरुची महती सांगणारा एक अभंग आपण 13 तारखेला ऐकूया. धन्यवाद. परत भेटू.